नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार जिल्हा राष्ट्रीय महामार्गाच्या असमर्पक कामगिरीन हट्टीकेरी टोल बंद. परत रात्रीन टोल सुरू. सार्वजनिकात गोंधळ. कारवार जिल्ह्याच्या राष्ट्रीय महामार्ग 66च्या चौपदरी रुंदीकरणाचे काम IRB कंपनीन 2013 सालाच्यान सुरू केले. 10 वर्ष झाली तरी अजूनही काम पूर्ण झाले ना. झाले काम असमर्पक रीतीन झाला आणि जिल्ह्याच्या अंकोला तालुक्यात अवर्सा, कुमटाच्या होळेगते, भटकलच्या शिरूर ग्रामात कंपनीतर्फेन टोल संग्रह करचे काम गेले 2 वर्षाच्यान सुरू असा. इतलेच नाही तर कारवार शहराच्या केल्ल्या सुरंग मार्गाचे सुरक्षा हमी पत्र म्हणल्यार फिटनेस सर्टिफिकेट अजूनही दिली ना. म्हण जिल्हा प्रभारी मंत्री श्री मंकाळू वैद्य हे मी सांगले की जोपर्यंत टनलाचे सुरक्षा हमी पत्र सादर करची ना तोपर्यंत टोल घेवचे बंद करचो आदेश DC मार्फत IRB कंपनीक दिलो. तशेंच दुसरे दिसाक स्थानिक आमदार श्री सतीश सैल हेमगेल्या पुढाकारान टोल गेटार सार्वजनिकान वचून टोल बंद केलो. कारवार ते अंकोला बाळेगुळी पर्यंत रस्त्याची खूप कामगिरी बाकी असा जाल्यार टोल वसुली करतात. या रस्ता रुंदीकरणाच्या असमर्पक कामगिरीन कारवार तालुक्याच्या चेंडिया, अर्गा या ग्रामात पावसाचे उदाव व्हावन समुद्रात वचू वाट ना जावन लोकांनी घर पडची तशेंच डोंगर कोसळची घटना घडू लागलात. हुन्नावर पर्यंत हीच परिस्थिती झाला असो जिल्ह्याच्या जनतेन आरोप केलो. कुमटाच्या तंडरकुळी, भटकळात अशेच अवैज्ञानिक कामगिरी केल्ल्यान गेली 10 वर्षाच्यान जिल्ह्यात सुमार 500 पेक्षा जास्त प्रवासी अपघातात मरण पाविली उदाहरणा आसात हे पटवून दिले. जाल्यार मंगळवारा 11 जुलैक त्याच दिसाक रात्रीन साधारण 11:50 वाजताना टोल गेटार टोल वसूल करचे काम चालू असा हे पळोवन कारवारचे समाजसेवक श्री राहुल नाईक नंदनगद्दा हे मी प्रत्यक्ष टोल गेटार रावन व्हिडिओ करून संदेश सार्वजनिका व्हॉट्सअॅपार प्रसार केलो आणि IRBच्या या उद्धटपणाचे खंडन केले. हांव आतां अंकोला टोल गेट ते आसा आनी जाला टायम आतां रात्री 7-8 मिनट आसात आनी सेम 11/07/2023 आजची तारीख. सकाळी आज टोल बंद जाल्ले पण आता ऑलरेडी परत तेमी स्टार्ट केला टोल घेवचे. ह्या तरेन अकस्मात रोड तर कंप्लीट जायना आनी टोलूच वसुली करती आसात. अरे 75% जेन्ना तुमी काम करून घेवन जर टोल वसुली करता म्हणटात परतल्यान टोल वसुली स्टार्ट करून घेवन आता 3 वर्स जाले तरी 25% काम करूंक तुमकां जर 3 वर्स जातले जाल्यार तशें जाल्यार हे 3 वर्स 25% काम करूं म्हणल्यार 75% काम करून 9 वर्स म्हळ्यार टोटल तुमकां 12 वर्स जाय काय कितें. अशें करून तर करते उरल्यार हे जो आमी गाडी घेवन वयतले लोक आसात हेमकां एक टायप चिटींग केली सब जाते. हे इमिडिएटली टोल बंद केल्यारच हो प्रॉब्लेम सॉल्व जातलो अशें म्हाका बी दिसता. सकाळी स्थानिक आमदाराल्या आंदोलना वेळार टोल बंद करून रात्रोरात टोल सुरू करचे कारण कळू येईल ना. जिल्हाधिकारीक IRB कंपनी कडच्यान कारवारच्या सुरंगा मार्गाचे फिटनेस पत्र हजर केले ते DCन मानले ना असे ऐकू येता. पण टोल सुरू करतलो जाल्यार सुरंगाचे सुरक्षा हमी पत्र नॅशनल हायवे हेमगेल तर्फेन घेवू जाय असे कळू येला. टोल सुरू करतलो जाल्यार महामार्गाचे अमुक टक्के काम पूर्ण जावू जाय असो सरकारी नियम असा. जाल्यार या नियमाचे उल्लंघन करून IRB कंपनी मंत्री आणि आमदाराल्या उतराक मान दिवन जावन जनतेला जीवाकडे खेळ खेळता. हेजेर प्रशासन, जनप्रतिनिधी, जिल्ह्याच्या जनतेक किती न्याय दितात तेजेर जनतेले लक्ष असा. जनावरांच्या औषध गाडयेक उदो. कारवारच्यान हुन्नावर हिंगा जनावरांचे औषध घेवन वयच्या टाटा एसच्या गाडीक अचानक उदो लागलो. चालकान गाडी रस्त्याच्या कडेन उबी करून जेवूक गेले तेन्ना गाडयेंतल्यान धूर येवता पळोवन तेमी उदो नेवच्या दलाक आपयले. उदो नेवच्या जवानान घटनास्थळार धांव घेवन उदो नेवच्याक यशस्वी जाले. ही औषधां जनावरांच्या आस्पत्रेत व्हरच्या लागिली. या दुर्घटनेत काही औषधांचे नुकसान जाल्ले असून सारके वेळार कारवाई केल्ल्यान मोठो उदो लागचो थांबलो अशें उदो नेवच्या अधिकाऱ्यान सांगले. कारवार लंडन पुला लागीं हरवळ गरवालो कळप. कारवार शहरातल्या वयच्या राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाणपुला लागीं हरवळ गरवालो कळप सतत रस्त्याचेर धांवती आशिल्ल्यान अपघात जावची भंय वाडिल्लो आसा. महामार्गाचेर काही जाग्यार गट कन्न ही हरवळ गरवां मधोमध बशिल्ली उरतात.
बोगद्याच्यान उयची वाहतूक बंद केल्ल्यान हिंगा अचानक वाहन वळण घेतात. असल्या जाग्यार हरवळ गरवा गटागटान उबी असतात. सदाशिवगड माजाळी ही हरवळ गरवा जास्त प्रमाणात दिसून येतात. देखून या जाग्यार अपघात जावची शक्यता जास्त आसा. संबंधित अधिकाऱ्यान सारक्या जाग्यार बंदोबस्त करचो अशी सार्वजनिकाली मागणी आसा. असू सहकारी संघाच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवड. जोयडा असू यांच्या सहकारी संघाच्या अध्यक्षपदी गणेश गोविंद गावडे हेमगेली तर उपाध्यक्षपदी बाबली नागो तांबार हेमगेली बिनविरोध निवड केली. असूच्या आदल्या तालुका पंचायतीच्या उपाध्यक्ष उजय पंडित हेमगेल्या मार्गदर्शना सकल काँग्रेस पुरस्कृत पॅनलान असू सहकारी संघाचेर एक हाती सत्ता मेळयली. या निवडणुकीत 11 पैकी 10 जागे काँग्रेस पुरस्कृत पॅनलान मेळयले. असू सेवा सहकारी संघाच्या संचालकपदी दीपक निळबा गावडे, सुनील कुंभार, रामचंद्र माजाळकर, महादेव चौधरी, सोमन गावडे, दिलीप देसाई, अरुण गावडे, जानकी कुंभार आणि सरस्वती मेरवी हेमगेली निवड झाली. यावेळार निवडणूक अधिकारी सागर मिराशी, स्थानिक नेते आणि आदी हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.